तुमच्या आयुष्यातील प्रत्येक सकाळ फुलांसारखी भरलेली असो. शुभ सकाळ सर्वांना. गुड मॉर्निंग. आज आहे शनिवार, 2 मार्च आहे आज आणि शरणच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे. त्यासाठी मी प्रिपेअर होत आहे. सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी बनवत आहे नाश्त्यासाठी साबुदाण्याची उसळ. शरण, दही पण मांडलं मध्ये. ठीक आहे. दही द्यायचं बाळा? हो. ठीक आहे. काय आहे ते? थांब, दही देते थांब. तर आता मी रेडी झालेली आहे. सगळं आवरलेलं आहे. घरातलं सगळं नाश्ता वगैरे झालेलं, उज्जैनीचं आवरलेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत शरणच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तो व्हिडिओ पूर्ण बघा. स्कूलमध्ये जाऊन पॅरेंट्स मीटिंग अटेंड केली, तिथले काही क्लिप्स जोडलेले आहेत. शरणचे पेपर वगैरे चेक केले. चला उजू, चल बाळा, चलो. फिसलपट्टी, फिसलपट्टी जुजुकी, चलो चला. फिसलपट्टी.
अशा पद्धतीने स्कूलमध्ये शरणची पॅरेंट्स मीटिंग अटेंड केली मी. त्याचा प्रत्येक पेपर व्यवस्थित बघितला. आउट ऑफ मार्क्स होते. छान. आजचा दिवस खूप छान होता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.